स्वागत सर्वांचं नवीन भागामध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. आज आपण पाहूयात प्रश्न मंजुषा. यामध्ये मानवी अवयवांचे काही भाग याविषयी माहिती पाहूयात. यातील प्रश्न क्रमांक 1, मानवी कवटीत किती हाडे असतात? याचे उत्तर आहे ए 5, बी 8, सी 7, डी 10. याचे उत्तर आहे बी 8. पुढील आणि प्रश्न क्रमांक 2, मानवी हृदय पर मिनिट किती वेळा धडधडते? ए 72 वेळा, बी 52 वेळा, सी 82 वेळा, डी 92 वेळा. उत्तर माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगू शकता. याचे उत्तर आहे ए 72 वेळा. पुढील आणि तिसऱ्या क्रमांकाचा प्रश्न आहे, निरोगी माणसाचा श्वसन दर अंदाजे किती असतो? ए 10 ते 20 वेळा, बी 12 ते 13 वेळा, सी 16 ते 18 वेळा, डी 15 ते 16 वेळा. याचे उत्तर आहे सी 16 ते 18 वेळा. पुढील आणि चौथ्या क्रमांकाचा प्रश्न आहे, मानव मेंदूचे वजन किती असते? ए 1000 ते 1100 ग्रॅम, बी 100 ते 250 ग्रॅम, सी 350 ते 400 ग्रॅम, डी 1350 ते 1400 ग्रॅम. याचं उत्तर आहे डी 1350 ते 1400 ग्रॅम. पुढील आणि 5व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात मोठे हाड कुठे असते? ए फ्युमर म्हणजे मांडी, बी कवटी, सी पाठीचा कणा, डी हाताचे हाड. याचे उत्तर आहे, उत्तर माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगू शकता. ए फ्युमर म्हणजे मांडीचे हाड. पुढील आणि 6व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कुठे आहे? ए फ्युमर, बी कवटी, सी स्टेप्स मध्य कानामध्ये, डी हाताचे हाड. याचं उत्तर आहे सी स्टेप्स मध्य कानात. पुढील आणि 7व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात मजबूत हाड कुठे आहे? ए फ्युमर, बी कवटी, सी स्टेप्स मध्य कानात, डी जबड्याचे हाड. याचं उत्तर आहे डी जबड्याचे हाड. पुढील आणि 8व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, सामान्य माणसाचा रक्तदाब किती असतो? म्हणजे ज्याला आपण बीपी म्हणतो. ए 200 ते 180 मिलीमीटर, बी 320 ते 280 मिमी, सी 120 ते 180 मिमी, डी 50 ते 20 मिमी. उत्तर आहे सी 120 ते 80 मिमी. पुढील आणि 9व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, शरीरात रक्त परिसंचन होण्यासाठी किती वेळ लागतो? म्हणजे ज्याला आपण ब्लड सर्क्युलेशन म्हणतो. ए 20 सेकंद, बी 40 सेकंद, सी 30 सेकंद, डी 23 सेकंद. उत्तर आहे डी 23 सेकंद. पुढील आणि 10व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, मानवी शरीरात पाण्याचे प्रमाण किती टक्के आहे? ए 65 ते 80%, बी 55 ते 60%, सी 80 ते 100%, डी 70 ते 90%. उत्तर माहीत असल्यास कमेंटमध्ये सांगू शकता.
उत्तर आहे ए 65 ते 80%.